कविता 20 वर्षापूर्वीच्या. कवितेचं नाव आहे आई. कवयित्री आहेत लोपामुद्रा. कधी उसळत जाईन या वाटेवर, कधी खळाळेन या जीवन लाटेवर. कधी उसळत जाईन या वाटेवर, कधी खळाळेन या जीवन लाटेवर. आई तूच दिशील मजला मायेचे पसरून हात. आई तूच दिशील मजला मायेचे पसरून हात. कवेत मजला घेण्यासाठी खुणावतील तुझे नेत्र. सगळीकडे तू माझ्यासाठी ठेवशील पसरून माया. चोहीकडे तू माझ्या पाठी नसेन मी कधीच एकाकी. आई तू करशील मजवर आणखीन एक उपकार. तुझ्याच पोटी जन्म लाभू दे जन्मोजन्मी पुन्हा निरंतर. तूच हो माझी आई, तेव्हा मात्र करेन एक हट्ट तुझकडे मी. वेळ मला तू भरभरून दे, तुझीच लेक मी मला भासू दे. वेळ मला तू भरभरून दे, तुझीच लेक मी मला भासू दे. नको सडको प्रपंच रगाड्यात, मत जरा तू दे सहवास. व्याकुळ मी आई, व्याकुळ मी आई, सदा तुझ्या कधी न संपणाऱ्या मायेसाठी. कितीही दिलीस तरी अपुरी, तेव्हा असशील माझी आणि माझीच. ही कळी फुलेल ज्या वेलीवर, ती वेल तू आई हो सदैव. ही कळी फुलेल ज्या वेलीवर, ती वेल तू आई हो सदैव. जरी असेल भरगच्च कळ्यांनी भरलेली तू, जरी असेल भरगच्च कळ्यांनी भरलेली तू, तरी मी असेन सदा तुझ्याजवळ तुझ्या कुशीत. कवेत मजला घेऊन तू आई झुलवशील, कवेत मजला घेऊन तू आई झुलवशील. हिंदोळ्यावर हर वाऱ्याच्या झुळके गणीस, नसेन तेव्हा मी कधी एकटी. गळून पडले मी आई तरी नसेन दुःखी कधी. पुन्हा जन्म वेळोवेळी घेईन तुझ्या अंगा खांद्यावर, पुन्हा नवी कळी होऊनी. खुडले जरी या कळीचे फूल, शल्य नसेल आई कणभर. खुडले जरी या कळीचे फूल, शल्य नसेल आई कणभर. कारण मी असेन आई देव्हाऱ्यावर देवाच्या चरणापाशी. कारण मी असेन आई देव्हाऱ्यावर देवाच्या चरणापाशी, ज्यांना तू पूजत होतीस. श्रीचरणापाशी दरवळेन आई तुझी महती लेऊन गंधात. श्रीचरणापाशी दरवळेन आई तुझी महती लेऊन गंधात. आई निरांजन समयीतील तू असशील वात, तर आई मी जन्म घेईन तुझ्या उदरातून होऊन ज्योत. आई तू जल होशील सारे थेंब मीच व्हावे. आई तू जल होशील सारे थेंब मीच व्हावे. आई जे तू गाशील गान, ते स्वरशब्द सूर सारे काही मीच व्हावे. स्वप्न तुझ्या लोचनीचं आई मीच होईन, दुःख सारं तुझं सारून मी तुझं सुख होईन. आई तुझ्या मशालीची धगधगती ज्वाळा व्हावं, अन्याय अत्याचाराविरुद्ध पेटून उठावं. आई तुझ्या मशालीची धगधगती ज्वाळा व्हावं, अन्याय अत्याचाराविरुद्ध पेटून उठावं. आई तुझ्या ज्ञानदीपाचा प्रकाश मी होईन, अज्ञानाच्या अंधकाराला निमिषात दूर सारीन. आई तुझ्या ज्ञानदीपाचा प्रकाश मी होईन, अज्ञानाच्या अंधकाराला निमिषात दूर सारीन. जिथं जिथं ठेवशील आई तुझे पदकमल, जिथं जिथं ठेवशील आई तुझे पदकमल, तिथं तिथं व्हावी मी तुझ्या चरणाची धूळ. जिथं जिथं ठेवशील आई तुझे पदकमल, तिथं तिथं व्हावी मी तुझ्या चरणाची धूळ. आई तुझ्या हृदयातील सारी प्रीत मी होऊन राहावं. आई तुझ्या हृदयातील सारी प्रीत मी होऊन राहावं, म्हणजे सदा राहीन मी तुझ्या मायेत ओली चिंब. पक्षिणी तू आई मी पिलू तुझ्या पंखाखाली विसावेन रात्रदिन. पक्षिणी तू आई मी पिलू तुझ्या पंखाखाली विसावेन रात्रदिन. पण भीती वाटते ग आई, पण भीती वाटते ग आई. सारे म्हणतात पिलू मोठं झालं की सोडून जातं घरटं. आई तेव्हा मी सांगेन देवाला, मोठं नको करू मला कधीच, मोठं नको करू कधी. वटवृक्ष मायेचा तू आई मी होईन तुझी ग सावली. वटवृक्ष मायेचा तू आई मी होईन तुझी ग सावली.
वारा आई तुम्ही होईन अल्लड अवखळ झुळूक. पण मला माहीत आहे आई, पण मला माहीत आहे आई, एक दिवस असा येईल तुझी चिमणी उडून जाईल भुरकन. एक दिवस असा येईल तुझी चिमणी उडून जाईल भुरकन. पण आई माझ्या हृदयात असेल आपलं घरटं. पण आई माझ्या हृदयात असेल आपलं घरटं. त्यात चालेल तुझं नि माझं अदृश्य हितगुज. त्यात चालेल तुझं नि माझं अदृश्य हितगुज, अदृश्य हितगुज, अदृश्य हितगुज. धन्यवाद.